नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. 2018 साली गेल्या काही महिन्यांमध्ये तुमच्या व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनमध्ये काही नवीन फीचर्स ॲड झाले आहेत. अशाच 3 नवीन आणि अतिशय उपयोगी अशा फीचर्सविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं फीचर आपण इकडे बघणार आहोत, ग्रुप डिस्क्रिप्शन. व्हॉट्सॲपमध्ये आता जे नवीन फीचर अपडेट केलेलं आहे त्यानुसार तुम्ही कोणत्याही ग्रुपसाठी त्याचं ग्रुप डिस्क्रिप्शन सेट करू शकता. म्हणजे तो ग्रुप कशाबद्दल आहे किंवा काय याविषयी काहीही माहिती तुम्ही थोडक्यात तिकडे ॲड करू शकता. त्यासाठी तुम्हाला ज्या ग्रुपचं डिस्क्रिप्शन बदलायचं आहे तो ग्रुप आधी ओपन करा. जसा की मी इथे एक व्हॉट्सॲप ग्रुप ओपन केलेला आहे. ह्याच्या उजव्या हाताला हे जे तुम्हाला 3 डॉट दिसत आहेत यावरती एकदा टॅप करा. इथे टॅप केल्यानंतर सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे ग्रुप इन्फो त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे. ग्रुप इन्फोमध्ये जाऊन तुम्हाला माहितीच असेल की तुम्ही इथे ग्रुपचा फोटो बदलू शकता, ग्रुपचं नाव चेंज करू शकता. या ग्रुपच्या नावाच्या खाली जर तुम्ही इथे एक ऑप्शन बघाल, ॲड ग्रुप डिस्क्रिप्शन असा एक ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल, त्यावरती टॅप करा. इथे जर तुम्ही बघाल या ठिकाणी तुम्ही काहीही टाईप करून ग्रुप डिस्क्रिप्शन सेट करू शकता. जसं की मी इथे आता टाईप करणार आहे, दिस इज ए. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही इथे ग्रुप डिस्क्रिप्शन देऊ शकता. त्यानंतर या व्हॉट्सॲप स्माइलीवरती टॅप करून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे कोणत्याही स्माइलीज ॲड करू शकता. इकडे जर खाली लिहिलेलं तुम्ही वाचाल तर इकडे त्यांनी दिलेलं आहे या ग्रुपचं डिस्क्रिप्शन हे या ग्रुपचे कोणतेही मेंबर्स किंवा हा ग्रुप जॉईन करायला तुम्ही जर कोणाला इन्व्हाइट केलं असेल तर त्यांनाही या ग्रुपचं डिस्क्रिप्शन दिसू शकेल. इथे तुम्हाला हवं ते टाईप करून झाल्यानंतर ओके बटनवरती टॅप करा. आता जर तुम्ही इथे बघाल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपण दिलेलं डिस्क्रिप्शन आलेलं दिसेल. ग्रुप डिस्क्रिप्शन बघण्यासाठी तुम्हाला ग्रुपचं ॲडमिन असण्याची गरज नाही. ग्रुपचे कोणतेही मेंबर्स ग्रुप डिस्क्रिप्शन बघू शकतात. परंतु ग्रुप डिस्क्रिप्शन चेंज करण्यासाठी ते एडिट करण्यासाठी ज्या कोणाला ग्रुप ॲडमिनने परवानगी दिलेली असेल अशाच व्यक्ती ग्रुप डिस्क्रिप्शन चेंज करू शकतात. ग्रुप ॲडमिन कोणालाही परवानगी कशी देऊ शकतो हे आपण पुढे बघूया. त्यानंतर दुसरं फीचर आपण बघणार आहोत, मीडिया विजिबिलिटी. इकडे जर तुम्ही खाली बघाल मीडिया विजिबिलिटीचा एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, ह्यावरती टॅप करूया. ह्या गोष्टीचा अनुभव तर तुम्हीही रोज घेतच असाल की आपल्या व्हॉट्सॲपवरती वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर ग्रुप्स असतात. फॅमिलीचेच म्हटले तरी त्यात एक 7-8 ग्रुप तरी नक्की असतात. नंतर तुमचा मित्रपरिवार म्हणू नका, ऑफिसचा ग्रुप वेगळाच असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप्स तुमच्या व्हॉट्सॲपवरती अवेलेबल असतात, ज्यावरती रोज असंख्य इमेजेस किंवा मीडिया फाईल्स पाठवली जातात, शेअर केली जातात. आणि ही इमेजेस किंवा मीडिया फाईल जेव्हा तुम्ही डाउनलोड करता तेव्हा ती तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये डाउनलोड झालेली तुम्हाला दिसतात. पण बऱ्याचदा ह्या इमेजेस किंवा मीडिया फाईल्स डाउनलोड करण्याची गरज नसते. तुम्ही त्या ग्रुपमध्ये एकदाच ओपन करून बघितल्यात तरी तेवढं सफिशियंट असतं. अशा वेळी हा ऑप्शन वापरून तुम्ही ठरवू शकता की तुम्ही डाउनलोड केलेल्या मीडिया फाईल्स तुमच्या मोबाईल गॅलरीमध्ये दिसायला हव्यात की नको. इकडे डिफॉल्ट ऑप्शन येस असं सिलेक्ट केलेलं आहे. आता आपण इथे नो हा ऑप्शन सिलेक्ट करूया. त्यामुळे ह्या ग्रुपमध्ये कोणीही शेअर केलेल्या मीडिया फाईल्स जेव्हा मी डाउनलोड करेन तेव्हा मी त्या व्हॉट्सॲप ओपन असतानाच डाउनलोड करून बघू शकते. परंतु नंतर जर तुम्ही तुमच्या फोन गॅलरीमध्ये जाऊन बघाल तर त्या मीडिया फाईल्स तुम्हाला तिथे दिसणार नाहीत. त्यामुळे बऱ्याचदा आधी इमेजेस डाउनलोड करून नंतर त्या गॅलरीमधनं डिलीट करत बसाव्या लागतात. ते कष्ट तुम्ही इथे वाचवू शकता. त्यामुळे तुमचा वेळ आणि अर्थात तुमच्या मोबाईलमधली जागा, मेमरी स्पेस तुम्ही वाचवू शकता. ह्या इमेजेस तुम्हाला जर हव्या असतील तर तुमच्या मोबाईलच्या फाईल डिरेक्टरीमध्ये व्हॉट्सॲप फोल्डरमध्ये मीडिया ह्या फोल्डरमध्ये तुम्ही ह्या फाईल्स सगळ्या मिळवू शकता. हे होतं मीडिया विजिबिलिटी फीचर. अतिशय उपयोगी फीचर आहे आणि ह्या फीचरचा वापर करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही ग्रुपचं ग्रुप ॲडमिन असण्याची गरज नाही. ग्रुपमधला कोणताही सभासद, ग्रुपचा कोणताही मेंबर हे फीचर वापरू शकतो. त्यानंतर पुढचं फीचर आपण बघणार आहोत, ग्रुप सेटिंग्स. हे फीचर वापरण्यासाठी मात्र तुम्हाला ग्रुपचं ॲडमिन असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ग्रुप ॲडमिन असाल तरच तुम्हाला ग्रुप इन्फोमध्ये गेल्यानंतर हे फीचर दिसून येईल. ग्रुप सेटिंग्सवरती आपण इथे टॅप करूया. इथे जर तुम्ही बघाल पहिला ऑप्शन आहे एडिट ग्रुप इन्फो. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इकडे तुम्ही बघाल इथे त्यांनी म्हटलेलं आहे की कोणत्याही ग्रुपचा सब्जेक्ट म्हणजे त्या ग्रुपचं नाव, आयकॉन आणि ग्रुप डिस्क्रिप्शन जे आपण मगाशी बघितलं होतं
ते कोण कोण अपडेट करू शकतं हे तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. एकतर पहिला ऑप्शन सिलेक्टेड आहे ऑल पार्टिसिपंट्स, म्हणजे ग्रुपचे सगळे मेंबर्स ग्रुपचं नाव, फोटो किंवा डिस्क्रिप्शन चेंज करू शकतील. किंवा दुसरा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता ओनली ॲडमिन्स, म्हणजे फक्त ॲडमिनिस्ट्रेटरच ह्या ग्रुपविषयीची माहिती चेंज करू शकेल. जर तुम्ही एखाद्या ग्रुपचे ग्रुप ॲडमिन आहात आणि तुम्हाला असं वाटतंय की सगळ्या ग्रुप मेंबर्सनी उठसूट नाव बदलू नये किंवा फोटो त्यांना बदलता येऊ नये, तर तुम्ही इकडे जाऊन ओनली ॲडमिन्स हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यामुळे फक्त जे ग्रुप ॲडमिनिस्ट्रेटर्स असतील त्यांनाच ग्रुपचं नाव, फोटो किंवा ग्रुप डिस्क्रिप्शन बदलता येईल. आता आपण इथे ऑल पार्टिसिपंट्स सिलेक्ट करणार आहोत आणि मी इथे ओके वरती टॅप करते आहे, म्हणजे ग्रुपचे सगळे मेंबर्स ही माहिती बदलू शकतात. नंतर पुढचा ऑप्शन आहे सेंड मेसेजेस. ग्रुपमध्ये काहीही मेसेज पाठवण्याची कोणाकोणाला परमिशन असायला हवी हे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. ऑल पार्टिसिपंट्स हे सिलेक्ट करून ग्रुपमधले कोणतेही मेंबर्स इथे मेसेज करू शकतील. किंवा ओनली ॲडमिन्स जर तुम्ही सिलेक्ट केलेलं असेल तर फक्त ॲडमिनिस्ट्रेटरच ह्या ग्रुपमध्ये काहीही मेसेज करू शकेल. आता हे फीचर तुम्ही कुठे वापरू शकता, तर एखादा असा जर ग्रुप आहे, तुमच्या ऑफिस स्टाफसाठी समजा एखादा ग्रुप बनवलेला आहे की कोणतेही तुमच्या ऑफिस विषयीच्या नोटिसेस तुम्हाला जर तिथे द्यायच्या असतील, तर तिथे फक्त तुम्ही ग्रुप ॲडमिन्सना राईट देऊ शकता की तेच फक्त त्या ग्रुपमध्ये टाईप करू शकतील. किंवा शाळेतल्या तुमच्या शिक्षकांनी एखादा ग्रुप बनवला असेल आणि तिथे विद्यार्थी आणि पालक समजा ॲड केलेले असतील, तर तिथे फक्त शिक्षकांनाच, म्हणजे ग्रुप ॲडमिन्स जे असतील त्यांनाच फक्त काही मेसेज टाईप करता यावा. एकंदरीत ग्रुपमध्ये फार गोंधळ होऊ नये म्हणून फक्त ग्रुप ॲडमिन्सनाच जिथे बोलायची गरज आहे, म्हणजे वन वे कम्युनिकेशन जिथे हवं आहे, अशा सगळ्या ग्रुप्समध्ये तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ओनली ॲडमिन्स हा ऑप्शन सिलेक्ट करून फक्त ग्रुप ॲडमिनिस्ट्रेटर जे असतील तेच फक्त ह्या ग्रुपमध्ये काहीही मेसेज पाठवू शकतात. आणि नंतर आहे एडिट ग्रुप ॲडमिन्स. ह्यावरती टॅप केल्यानंतर तुम्हाला सगळ्या ग्रुप मेंबर्सची इथे लिस्ट आलेली दिसेल. त्यापैकी कोणता मेंबर तुम्हाला ग्रुप ॲडमिन व्हायला हवा आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता इथे ह्या ग्रुपमध्ये मी सोडून एकच मेंबर आहे, हा मेंबर आपण सिलेक्ट करूया आणि नंतर ह्या खाली हिरव्या रंगाच्या टेकमार्कवरती आपण टॅप करणार आहोत. तर ही होती व्हॉट्सॲपची काही नवीन आलेली फीचर. ह्या फीचर्सचा वापर करून तुम्ही व्हॉट्सॲपचा जास्त पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्स घेऊ शकता किंवा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवरती जास्त कंट्रोल तुम्ही मिळवू शकता. ह्यापैकी कोणती फीचर्स जर तुम्हाला अजून माहीत नसतील तर ती आजच वापरून बघा आणि ह्या फीचर्सबद्दल तुमचं काय मत आहे, ते तुम्हाला उपयोगी वाटतात का, ते ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की कळवा. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सॲप ग्रुपविषयी काही नवीन आलेली फीचर्स बघितलेली आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा. तुमच्या काहीही शंका असतील तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून त्या तुम्ही मला विचारू शकता. ई साक्षरचे सगळे व्हिडिओज असेच बघत राहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.